शिक बाबा शिक, लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. लाजरेपणा बुजरेपणा बाजारात ऐक. लाजरेपणा बुजरेपणा बाजारात ऐक. घेऊ नको फाशी बाबा, खाऊ नको इक. आता लढायला शिक. माग माग नको पुढं सरायला शिक. माग माग नको पुढं सरायला शिक. आत्महत्या नको हत्या करायला शिक. बाबा लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं. बुडविती त्याचा कधी करीती ना घोर. बाबा बुडवायला शिक. शिक बाबा शिक, बुडवायला शिक. घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक. बाबा लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. उंट होऊन शेळ्या हाकी सरकार शहाणं. हा शब्द महात्मा फुले यांनी 250 वर्षापूर्वी लिहिलेल्या शेतकऱ्याचा आसूडमध्ये इंग्रज सरकारसाठी वापरला होता की हे सरकार उंटावरून शेळ्या हाकणार आहे, यांना शेतकऱ्यांचे प्रश्न काय कळणार. तेव्हापासून आतापर्यंत स्वातंत्र्य आला आणि सर्व पक्षाची सरकार आली, पण काहीही फरक पडला नाही. त्यामुळं मला तोच शब्द पुन्हा वापरावा लागला. उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहाणं. उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहाणं. त्याच्यामुळं जीव तुझा पडला गहाण. बाबा पाडायला शिक. शिक बाबा शिक, पाडायला शिक. निवडून दिलेल्याला पाडायला शिक. बाबा लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. जातील हे दिस आणि होईलही ठीक. जातील हे दिस आणि होईलही ठीक. उद्या तुझ्या शेतामध्ये उधाडेल पीक. बाबा जगायला शिक. शिक बाबा शिक, जगायला शिक. मरू नको बाबा आता मारायला शिक. घेतलेली कर्ज बुडवायला शिक. निवडून दिलं त्याला पाडायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक.